आमगेल खाण जेवण चॅनलाक हांव स्वागत करता आसा। आज हांव तुमकां उंडेची रेसिपी घेवन आयल्या। पळया उंडे कसकसा घालचे म्हणून। उंडे घालचे खातीर हांव 3 पाव तांदळा कणी 2 पंत उदका घालून लायकोन धुवन दवरून सोडल्या तई तिंबूक। ताजे नंतर 2 व्हड नारळ वयली सोय कांतून घेतल्या। फण्णाक 1 टेबल स्पून सासम, 1 टेबल स्पून उडदा डाळी, 1/4 टीस्पून मेथी, मीठ 1 मुष्टी घेतला। आता मी फस्ट सोय वाटूया। मिक्सरांत हांव कांतिलेली सोय, मीठ आणि 1 ग्लास उदक घालून घेतला। आता या मिक्सरांत घालून मी नया वाटूच्या ना। सोय अशी खरी असो का नाही करूनच आता ही वाटिलेली सोय तिंबून दवरलेलं तांदळा कणी घालचे मी। अशी बरसून घेवचे। नेक्स्ट पण्णा दवरून उंडे पीठ आळाया आमी। पण्णाक कायल तापल्या। आता मी अंतू 2 टेबल स्पून भर नारळ तेल घालया। तेल ताप उंडे पिठाचे कन्सिस्टन्सी इतले पातळ असो का, हज्जापाशी पातळ करू नकाची, हज्जापाशी दाटय करू नकाची, अशी असो का कन्सिस्टन्सी। सासम घालया। सासम परपरे तरी उडदा डाळ आणि मेथी घालची, भाज्यो। उडदा डाळ भाजली। आता मी उंडे पीठ घाल्या आणते। लायकोन एक पण बरसून घेऊया। अशी चळतर रब्बो का अंतो उद्दा पुरा हट्टून लाय काळायती पीठ। अशी बॉयल येवच्या सूर जाल्ले पिठाक एक 10-15 मिनिटांनी हे पीठ लायक सुके जाता हळानू। अशी चळतर रब्बो का पीठ हळान रेडी जाला। हळान जाला म्हणून कशी कळतं म्हणून हाता येदे उदका पयशे घेवचे आणि अशी करून उंडी बांधून घेवची। हाता काय लागना पळय। ह्या स्टेजारी पीठ हळान जाला म्हणल्याक आता मी गॅस बंद करचे आणि उंडी विंडोवची। हांव पीठ हुनस म्हणून एक बाउला काण घेतला। आता उंडी आमी विंडूया। हाता येदे उदक घेवचे। उंडे साईज तुमको कितले हॉट जाव का तुमगेले इष्ट प्रकार करायची। ही उंडी एक साधारण एक 15 जना पावता। 3 पावा उंडी पण अशी मध्येन ते वाटून घेवचे आणि अशी उंडी करून आळान तुम्ही फ्रिजा दवर येतं। नेक्स्ट डे कामा वतल्यान शिजवून डायरेक्ट ब्रेकफास्टा यूज करू येतं आणि हे करूक भारी सुलभ। तिंबोचे वाटूचे कसले ना। सोय मात्र एक चिक्के चेंचल्या जाल्या। उंडी विंडनू इतली जाल्ल्या। आता पेडवणा गाजायला सिज्जत घाल्या। एक उंडी अशी उमटी दवरची। उंडी अशी पेडवणांतू चंद कोण दवरून घेवचे। मध्येची त्या पेडवणाचे अटेच वोट सोड का त्याच्या वयर उंडी दवरूनच। आता मी पेडवणा दांगणे धांकून अर्ध गंटू शिजू सोड्या उंडी। अर्ध गंट जाल्ले उंडी शिजून। पळया कसं जाला म्हणून शिजल्या लायकी गॅस ऑफ करचे। हुनी हुनी उंडी आणि लसणे चटणी रेडी। लायक जाती या कॉम्बिनेशन। तुमकां दाळी इष्ट असल्या दाळी बुडोवन खावेत, नॉनच्यानूय बुडोवन खावेत। लसणे चटणीचे आणि दाळी रेसिपी मेगेल फुडली व्हिडिओंत पोस्ट केला, तुम्ही रेफर करेत। हें उंडेच कॉम्बिनेशन खंडीत घरा ट्राय करायची, भारी लायक जाता। ट्राय करून म्हाका कमेंट करायची। आमगेल चॅनल पळयलेल्याक तुमकां धन्यवाद। आमगेल चॅनल लायक करायची, शेअर करायची, सबस्क्राईब करायची।